आज आपण मसालेदार भरली वांगी कशी बनवायची ती बघणार आहोत। एकदम मस्त अशी झणझणीत मसालेदार वांगी स्टफ ब्रिंजल मसाला बनवायलाही खूप सोपा आणि खूप चविष्ट असा गावरान पद्धतीने आपण ही मसाला वांगी बनवणार आहोत। अगदी दिसायला बघा किती सुंदर आणि खूप चविष्ट अशी ही वांगी मसाला होतो। तुम्ही एका पोळीऐवजी 2 पोळ्या जास्त खाल एवढंच चविष्ट आणि मी 100% सांगते की तुम्ही जर एकदा हे माझ्या पद्धतीने वांगी बनवला तर नेहमी याच पद्धतीने बनवाल। एवढी ही चविष्ट वांगी आणि कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही भरली वांगी मसाला आहे। पण ही वांगी मसाला बनवण्याची पद्धत एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितली आहे। अगदी व्यवस्थित स्टेप बाय स्टेप आपण ही वांगी मसाला बनवणार आहोत। तर सुरुवातीला आपण त्यासाठी चटणी बनवून घेणार आहोत। तर मी इथे 1 कप किसलेलं खोबरं घेतलेलं आहे सुकं आणि आपण हे एकदम कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे। गॅसचा फ्लेम एकदम लो ठेवा, कारण हे सुकं खोबरं लगेचच करपतं, म्हणून कमी गॅसवरती आपण थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे। जर गॅसचा फ्लेम तुम्ही इथे हाय ठेवला तर काय होईल, खोबरं करपलं जाईल आणि आपली चटणीची टेस्ट बिघडेल। म्हणून एकदम कमी गॅसवरती फक्त असं मिक्स करत करत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। बघा इतपतच लाल करायचं आहे, यापेक्षा नाही करपवायचं। तर हे खोबरं मी काढून घेते आणि आपण घेतलेले आहे तिथे 2 कांदे आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या। इथे 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आता आपण थोडंसं तेल घालूया यामध्ये आणि तेलावरती हे ना कांदा जो आहे थोडा लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे। तर गॅस इथे मीडियम फ्लेमवरती मी केलेली आहे आणि मीडियम फ्लेमवरती कांदा हा मस्त परतून घ्यायचा आहे। हे कांदा खोबऱ्याची चटणी आपण जास्त काळ बनवूनही ठेवू शकतो। त्याची ही रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे। ही जास्त काळ टिकवता कशी टिकवता त्याची लिंक ही चटणीची पूर्ण डिटेल मी दिलेली आहे, ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही पाहू शकता। आता हे आपण थंड करून पाणी न घालता वाटून घेऊया। तर चटणी आपली वाटून झालेली आहे। तर वांगी बनवण्यासाठी इथे मी काळी वांगी घेतलेली, छोटी वांगी घ्यायची आहे ना, टेस्ट खूप छान असते। तर इकडे मी देठाकडचा भाग काढून टाकते। तर तुम्हाला जर देठ ठेवायचं असेल तरी ठेवू शकता आणि असं थोडंसं अर्धवट असं चीर द्यायचं आहे। बघा थोडा गॅप ठेवायची आहे आपल्याला, कारण मग नाही तर वांगी ओपन होतील, म्हणून थोडंसं असं कट देऊन थोडी थोडी जागा ठेवायची आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला वांगं भरता येतं। आता हे वांगं आपण उघडून बघायचं। बघा या साईडला कीड आहे, म्हणजे हे वांगं आता मी घेत नाही आहे, टाकून देते। हे छोट्या वांग्यांमध्ये थोडी किडा असतात, म्हणून हे प्रत्येक वांगं आपण असं पूर्ण ओपन करून बघायचं आहे। तर याच पद्धतीने असे आपण वांगी कट करून घेऊया। बघा त्या वांग्यांमध्ये कीड वगैरे नाही आहे, तर असं बघा स्वच्छ असं वांगं असलं पाहिजे। आणि हे वांगं असं थोडं कट केल्यानंतर लगेचच पाण्यामध्ये ठेवायचं, कारण हे वांगं काळी पडतात लगेच, म्हणून लगेच पाण्यामध्ये ठेवून घेऊया आपण। आता ही सर्व वांगी आपली कट करून झालेली आहेत या पद्धतीने आणि आपली चटणीही वाटून झालेली आहे। तर चटणी मी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे आणि यामध्ये आता काही मसाले ॲड करूया। तर त्यासाठी आधी मी घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट। हे 2 चमचे शेंगदाण्याचं कूट आहे। शेंगदाणे मिक्सरमध्ये फक्त रफली असे थोडे जाडसर कूट करून घेतलेलं आहे। थोडे दाणे दाणे असतील ना तर खाण्यासाठी खूप छान लागतात जेव्हा वांगी आपण खातो। थोडंसं असं जाडसर वाटून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता मी घालते जिरं पावडर, अर्धा चमचा जिरं पावडर घालते, अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा मी इथे कसुरी मेथी घालते। कसुरी मेथीमुळे वांग्याच्या मसाल्याला खूप छान टेस्ट येते। कसुरी मेथी थोडीशी गरम करून क्रश करून घातलेली आहे मी आणि पाव चमचा घालते हळदी आणि लाल मिरची पावडर घातले 1 चमचा। आता तिखट किती पाहिजे तुम्हाला त्यानुसार तुम्ही मसाल्याचं प्रमाण ठरवू शकता आणि अर्धा चमचा मी गरम मसाला घालते। आता आपण घालूया चवीनुसार मीठ। मिठाचंही प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि इथे थोडीशी साखर घालते, अर्धा चमचा। वांग्यांना मस्त असं आंबट तिखट गोड सगळं फ्लेवर आला पाहिजे म्हणून साखर घातली आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालते आणि 1 चमचा भरून चांगलं चिंचेचा कोळ मी घेतलेला आहे। चिंच थोडीशी भिजवून त्याचा कोळ काढून घेतलेला आहे आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया। चटणी वाटताना फक्त त्याच्यामध्ये अगदी वाटलंच गरज तर थोडंसं 1 चमचा छोटंसं पाणी घाला, तर सुकी वाटण्याचा प्रयत्न करा। आणि आता हे व्यवस्थित मसाला सर्व मिक्स झालेले आहेत। तर आता आपण हे वांग्यांमध्ये भरून घेऊया।
तर हे बघा वांग्यामध्ये अगदी वांगं असं ओपन करायचं थोडंसं आणि यामध्ये असं व्यवस्थित हा थोडा जास्त मसाला भरायचा नाही, पूर्ण एकदम वरपर्यंत थोडासा मसाला भरायचा आहे. कारण आपण हे वांगं थोडंसं असं फ्राय करणार आहोत, त्यामुळे त्याच्यामध्ये तो मसाल्याचा फ्लेवर उतरला पाहिजे वांग्यांमध्ये, सर्व मीठ मसाल्याचं, म्हणून असं वांगं भरून घ्यायचं आहे आपल्याला. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर वांगी आपली सर्व भरून झालेली आहे. तर मी इथे पॅन ठेवलं आहे गॅसवरती. त्यामध्ये साधारण 3 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं का यामध्ये आपण हे एक एक वांगं असं ठेवायचं आहे. तेलामध्ये मस्त असं परतून घ्यायचं. हे असं वांगं भाजलं ना की वांगं लवकर शिजतं. ही वांग्याची साल ही एकदम नरम होते आणि जबरदस्त टेस्टी अशी ही वांगी मसाला तयार होतो. आता मी वांगी घेतली होती त्यामधली 2-3 वांगी खराब निघाली, तर फक्त थोडीशीच वांगी निघाली आहेत. आपण हे आता वांगी झाकून आपण 1-2 मिनटं अशी वाफून घेतलेली आहेत. आता परतून घेऊया वांगी. जसं थोड्या वेळाने अशी परतून आपण सर्व बाजूने गोल गोल अशी आपण ही भाजून घेणार आहोत. जे तेलामध्ये फ्राय झाल्यामुळे सॉफ्टही होतात आणि चवही छान लागते वांग्यांची. आता एका साईडने फ्राय झाल्यावर आपण दुसऱ्या साईडने परत 1-8 मिनिट झाकून वांगे फ्राय करून घेऊया. गॅसचा फ्लेम इथे मीडियमच ठेवायचा आहे आपल्याला, मीडियम टू लोवरती ठेवा आणि ही वांगी थोड्या वेळाने परतून अशी आपण सर्व बाजूने फ्राय करून घेऊया. ही वांगी अशीचही तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला असं ग्रेव्हीवाली नको असतील तर थोडा मसाला जरा भरताना जरा जास्त भरा आणि अशीचही भरली वांगी म्हणूनही खाऊ शकता. पण आपण इथे भरली मसाला वांगी बनवतो आहे, त्यामुळे मी इथे ग्रेव्हीवाली वांगी बनवते. आता वांगी बघा सर्व बाजूने व्यवस्थित फ्राय झाली आहे. तर एका साईडला करून घेऊया आपण ही वांगी. आणि जे एका साईडला आपण इथे जो मसाला उरलेला आहे आपला चटणी बनवलेली, ती आपण व्यवस्थित परतून घ्यायची आहे. कारण आपण यामध्ये कच्चे साहित्य घातलेलं आहे, आलं लसूण पेस्ट वगैरे मसाले, तर ते व्यवस्थित परतले गेले पाहिजे. मसाल्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे, म्हणून तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. जर तुम्ही कढईमध्ये वगैरे बनवत असाल तर मग ही वांगी एका डिशमध्ये काढून घ्यायची आणि मग तिथे उरलेल्या तेलामध्ये हा मसाला परतून घेऊ शकता. मग पॅन घेतलं की इझी पडतं, म्हणून मी पॅन घेतलेला आहे. ते वांगी आपली साईडला करून ठेवता येतात आणि मस्त मसाला आपल्याला चांगला परतवता येतो. बघा मसाला चांगला परतला गेलेला आहे, एकदम त्याचा जो कच्चेपणा आहे तो निघून गेला आणि व्यवस्थित तेलही छान सुटलेलं आहे मसाल्याला. तर आता मसाला आपला परतून झाल्यानंतर यामध्ये घालायचं कोमट पाणी. तर कोमट पाणीच घ्या, थोडंसं कोमट पाणी करून घ्यायचं. कारण काय होतं मग त्यामुळे तेलाचा तवंग छान येतो. इथे मी साधारण अर्धा ग्लासच पाणी घातलेलं आहे. तर बघा मस्त आता मिक्स करून घेऊया. आता ही ग्रेव्ही तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करा. पण ही वांग्याची ग्रेव्ही आहे ना थोडी घट्टसरच छान लागते, म्हणून मी कमी पाणी घातले. आणि वांगी आपल्याला ही शिजायलाही टाईम नाही लागणार, फक्त थोडंसं आपल्याला ग्रेव्हीमध्ये शिजवायचे. 1-2 मिनटं आपण शिजवून घ्यायचं, कारण वांगी आपण आधीच फ्राय करून घेतलेली आहेत. तर बघा मस्त अशी 1-2 मिनटानंतर वांग्याचा मसाला बघा मस्त असा शिजला गेला आहे. कलरही छान आला आहे आणि तेलाचा तवंगही बघा मस्त आलेला आहे. त्यामुळे कोमट पाणीच घालून आपण ही ग्रेव्हीची असा तवंग आणू शकतो. त्यामुळे दिसायलाही खूप सुंदर दिसते आणि चविष्ट अशी ही आपली गावरान पद्धतीची वांगी मसाला तयार झालेला आहे. तर नक्की बनवा या पद्धतीने, मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आता वरून मी घातली थोडीशी कोथिंबीर. आणि ही वांगी मसाला कसे वाटले तेही मला सांगा, आणि तुम्हाला कुठली रेसिपी पाहायला आवडेल तेही मला सांगा, मी नक्की बनवून दाखवेन. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. याआधीही माझ्या चॅनलवरती भरली वांगी, वांग्याचा भरीत ही रेसिपी आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे पाहू शकता तुम्ही. आणि मस्त अगदी पोळीबरोबर किंवा राईसबरोबर ही भरली वांग्याचा मसाला एन्जॉय करा, खूप छान लागतो राईसबरोबर. ही आमटी वगैरे करण्याची गरज नाही, ह्या वांग्याच्या ग्रेव्हीबरोबरच डबल राईस तुम्ही खाल, एवढी चविष्ट अशी ही सर्व फ्लेवरच्या आंबट गोड तिखट असं सर्व स्वाद एकाच रेसिपीमध्ये आहे. तर नक्की बनवा आणि एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत. आणि जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतच असतील तर माझ्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा. सोबतच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही आनंद घेता येईल या छान छान रेसिपींचा.